नमो नमः. विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत विषयाचा चौथा पाठ आज आपण पाहणार आहोत. अमूल्यम कमल, द प्राइसलेस लोटस. भारत ही जन्मभूमी श्रेष्ठ अशा तत्व चिंतकांचा देश आहे किंवा भूमी आहे हे आपण सर्वजण जाणतो. त्यापैकीच एक गौतम बुद्ध होते. राजा शुद्धोधन आणि मायादेवी यांचा पुत्र राजा सिद्धार्थ म्हणजेच गौतम बुद्ध होते. वयाच्या 29व्या वर्षीच हे सर्व काही राजेशाही घराणं, ऐश्वर्य, संपत्ती हे सर्व काही सोडून ते तपस्वी बनण्याच्या मार्गावर चालू लागले. या काळात ते आपल्या गौतमी नामक मावशीकडे राहण्यास होते. मावशीच्या नावावरूनच त्यांना गौतम असे नाव पडले. सर्वत्र सर्व जगामध्ये त्यांनी शांतीचा संदेश पसरवण्याचे काम केलेले आहे. धनापेक्षा किंवा ऐश्वर्यापेक्षाही या जगामध्ये अनेक मोठ्या गोष्टी आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. त्यामध्ये प्रेम आहे, आप्तेष्ट आहे, आनंद आहे, शिकवण आहे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे मूल्य आहे. मूल्यांचं शिक्षण हे अतिशय महत्वाचं असतं. या मूल्यांवर आधारितच ही गोष्ट आहे आणि ही गोष्ट गौतम बुद्धांच्या जीवनामध्ये घडलेली एक सत्य घटना आहे. ती आपण आज पाहणार. प्रस्तुत पाठ बौद्ध वाङ्मयातून घेण्यात आलेला आहे. सुदासः नामः कश्चित् उद्यानपालः आसीत्. सुदास नावाचा कोणी एक उद्यानपाल, उद्यान म्हणजे बाग, बागेची रक्षा करणारा माळी होता. तस्य तडागे, त्याच्या सरोवरामध्ये कदाचित सत्य अपि, खरेच, शिशिर ऋतौ एकम पद्मम व्यपस. शिशिर ऋतूमध्ये त्याच्या सरोवरामध्ये एक कमळ विकसित झाले. व्योमनी एव बालसूर्य बिंबम, आणि आकाशातील बालसूर्याचे प्रतिबिंबच जणू काही ते कमळ दिसत होते. सह अचिंतय, त्याने विचार केला, अहो महिमा परमात्मा, खरोखरच या परमात्म्याची काय महिमा आहे. हे माझ्या सरोवरामध्ये उगवलेलं जे कमळ आहे ते जणू काही बालसूर्याच्या प्रतिबिंबाप्रमाणे दिसत आहे. यद तादृशे काले अतिशिते विभूषितो मे तडागः एतस्य सरजीसस्य विकासेन. आणि खरोखर या कमळामध्ये, या सरोवरामध्ये उगवलेलं हे जे काही कमळ आहे, या कमळामुळे माझे हे सरोवर जे आहे ते अतिशय शोभून दिसत आहे. एतत् सरसीज विक्रिया अहम विपुलम धनम प्राप्नुया. हे कमळ मी विपुल पुष्कळ धन प्राप्त करेन. एवं संचित्य, अशा प्रकारे विचार करून, सह तद विक्रेतु राजसद्मनः पुरतः स्थितः, असा विचार करून तो ते विकण्यासाठी राजमार्गावर उभा टाकला किंवा थांबला. अत्रांतरे, एवढ्यात तेनेव अध्वना, त्याच मार्गाने, कश्चित कोणी एक श्रीमान श्रीमंत सार्थवाहः समायात, कोणी एक व्यापारी त्या मार्गाने जवळ आला. सह अवद, तो सुगताला म्हणाला, तो सुदासाला म्हणाला, हे भद्र, भगवान सुगतः संप्रती तस्मिन् नगरे वसति. हे भल्या माणसा, भद्र म्हणजे भल्या माणसा, हे भल्या माणसा, भगवान सुगत यावेळी याच नगरात राहतात ना. महात्मनः तस्य पूजार्थम इदम कमलम अभ्यर्थये, आणि त्या महात्म्याच्या पूजेसाठी या कमळाची मी इच्छा करतो. तत्क्रियता मूल्येन ददासी, तेव्हा मला हे तू किती मूल्याला देशील. उद्यानपाल औषधे, सुदास म्हणाला, उद्यानपाल म्हणाला, एकेन सुवर्ण नाणकेन, एका सोन्याच्या नाण्याने. अथ सह सार्थवाह, नंतर तो व्यापारी, यावत तत् कमलम क्रेतुम इच्छती, ज्यावेळी ते कमळ विकत घेण्याची इच्छा करतो, तावद एव, त्याच क्षणी, अपर धनवान श्रेष्ठी, कोणी एक श्रीमंत सावकार अपि सुगत दर्शनार्थम गच्छन् तत्र समुपस्थितः,
सुगतांच्या म्हणजे गौतम बुद्धांच्या दर्शनासाठी जात असताना तेथे उपस्थित राहिला. नीरज मूल्यम पृच्छंतम, त्या कमळाचे मूल्य विचारणाऱ्या तम श्रेष्ठेना, त्या श्रेष्ठ अशा सावकाराला उद्यानपालक माळी म्हणाला, एषः महाभागः एकं सुवर्ण नाणकं एतस्यार्थं दातुं इच्छति. पहिल्या व्यापाऱ्याकडे बोट करून तो म्हणाला की हे जे भाग्यवान आहेत ते एक सोन्याचं नाणं देण्यासाठी तयार आहे. श्रेष्ठी अगत. दुसरा सावकार म्हणाला, अहम 10 सुवर्ण नाणकानी इच्छामी, मी 10 सोन्याची नाणे देतो. सार्थवाह अभण. पहिला व्यापारी म्हणाला, अहम 100 सुवर्ण नाणकानी प्रयच्छामी, मी 100 सोन्याची नाणी देण्यास तयार आहे. तयोर विवाद श्रुत्वा सुदासह, या सुदासाने त्या दोघांचाही विवाद ऐकला आणि व्यमृषत, त्याने विचार केला, यस्य कृते, ज्याच्यासाठी एतौ कमलम एतत् क्रेतुम इच्छतुः, ते दोघेही ज्याच्यासाठी ते कमल विकत घेण्याची इच्छा करत आहेत, नूनम सह सुगतः, खरोखरच एवं अधिकतम मूल्य मह्यम दद्यात्, आणि खरोखरच मी जर ज्यांच्यासाठी हे विकत घेण्याची इच्छा करत आहे, मी त्यांच्या जवळच जर मी स्वतः गेलो तर ते मला यापेक्षाही अधिक किंमत देतील. अतः सह, त्यानंतर तो उद्यानपालः तव अभाषण, तो उद्यानपाल सुदास त्या दोघांनाही म्हणाला, न एतद् भोः विक्रेतुं इच्छामि, अहो हे मी विकण्याची इच्छा करत नाही. अथ प्राप्तः, एकदा सुदास उद्यानम यत्र भगवतः सुगतस्य निवासः, जेथे भगवान बुद्धांचा भगवान सुगतांचा निवास आहे त्या उद्यानामध्ये सुदास गेला. तत्र वटवृक्षस्य अधस्ताद एकस्मिन् अश्मखंडे समुपविष्टः आसीत् तस् महात्मा. त्या उद्यानामध्ये वटवृक्षाच्या खाली किंवा त्या वडाच्या झाडाच्या खाली असलेल्या अश्मखंडे दगडावर हे महात्मा गौतम बुद्ध बसलेले होते. अनल्पेण धामना राजते, अतिशय तेजाने तस्य भगवतो वदनम, त्या भगवान बुद्धांचा चेहरा अतिशय तेजाने शोभून दिसत होता. तद आलोकयतः, तो चेहरा पाहताच क्षणी सुदासस्य चित्ते, सुदासाचे मन भक्ती रसार्णव उदतिष्ठत, भक्ती रसाचा जणू काही समुद्र मनामध्ये उसळ्या मारत आहे अशा प्रमाणे त्यांच्या मनामध्ये, सुदासाच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल भक्ती निर्माण झाली. स हस्तस्थम नीरजम, तो हातामध्ये स्थित असलेला कमळ भगवतः सुगतस्य चरणयो अर्घ्यम कृत्वा, भगवान सुगताच्या भगवान बुद्धांच्या चरणावर अर्पण करून नमो भगवते इति वदन सविनय प्राणम, भगवानांना माझा नमस्कार असो असे म्हणून त्याने अतिशय विनयपूर्वक त्यांना नमस्कार केला. तम प्रासादवर्षिभ्याम लोचनाभ्याम निरूपणयम स्ययम मानम मुखपद्मो भगवान अभाष. तम प्रासादवर्षिभ्याम, त्याला किंवा त्याच्यावर सुदासावर कृपेचा वर्षाव करणाऱ्या नेत्रांनी त्यांनी त्याला त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, वत्स किम इच्छसी, अरे बाळा कशाची इच्छा करतोस, इति एवं उक्तवती, असे ते म्हणाले. आणि असे सुगत बोलल्यावर सुगते निरीच्छक, अतिशय मनामध्ये कसल्याही प्रकारची इच्छा न करता सुदास म्हणाले. मात्र सुदास ज्या वेळेला सुगत गौतम बुद्धांकडे आला होता त्यावेळेला मात्र ते कमळाचे अधिक मूल्य मनामध्ये घेऊन तो त्यांच्याकडे आला. मात्र त्यांचा अतिशय तेजाने शोभित असलेला चेहरा पाहताच क्षणी त्याच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल भक्ती निर्माण झाली आणि त्याच्या मनामध्ये असलेली जी लालसा आहे ती लालसा पूर्णपणे संपुष्टात आली. म्हणून इथे त्यांना आता निरीक्षक असे म्हणतात. भगवन किम अन्य, भगवान दुसरी काय, केवलम भगवतः चरण कमल स्पर्शेने आत्मा मे कृतार्थतां लभतां, मी आणखीन काय मागू,
केवळ तुमच्या भगवानांच्या चरणाच्या स्पर्शानेच माझा आत्मा जो आहे तो कृतकृत्य झाला आणि ती माझ्या आत्म्याला ती कृत्यता लाभो एवढेच माझं इच्छा. एवं वादिनम असे बोलणाऱ्या सुदासम तथास्तु इति अब्रवीत भगवान सुदः. असे बोलणाऱ्या सुदासाला तथास्तु असे भगवान बुद्धांनी आशीर्वाद दिला. अहो प्रभावः सुगतस्य. काय हा गौतम बुद्धाचा सुगताचा प्रभाव. यतस्य की दर्शन मात्रेणेव कमलार्थम बहुमूल्य अपेक्षमाणः सुदासः तद विस्मृत्य सुगत चरणाभ्याम तत्कमलम स्मरति. काय हा त्यांचा प्रभाव. मनामध्ये आपण आधीच म्हटलं की कमळाच्या बहुमूल्य अपेक्षेने त्यांच्याकडे गेलेला तो सुदास केवळ त्यांच्या चेहरा पाहताच क्षणी त्याच्या मनामध्ये असलेली जी काही लालसा आहे, जी काही लोभ होता, तो सगळं काही तो विसरला की त्यांच्या चरणावर त्याने ते कमळ समर्पित केले. एषः सुगतः एव ननु भगवान गौतम बुद्धः. खरोखर हेच सुगत म्हणजे गौतम बुद्ध होय.